नमस्कार, सोनास किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोको कोल्ड. कोको कोल्ड बनवण्यासाठी लागणारा साहित्य पाहूयात. कोको कोल्ड बनवण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे 1/2 लिटर दूध, 3 चमचे थंड दूध, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे कोको पावडर, 2 चमचे साखर, 1 बाउल चॉकलेट्स, क्रश आईस क्यूब. चला तर पाहूयात कृती. कोको कोल्ड बनवण्यासाठी मी 1/2 लिटर दूध गरम करत ठेवलं आहे. दुधामध्ये आपल्याला कोको पावडरचं मिश्रण घालायचं आहे. त्यासाठी मी इथे थोडंसं दूध घेतलं आहे. दुधामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. दोन टेबलस्पून आपल्याला कोको पावडर सुद्धा ह्याच्यामध्ये ऍड करायची आहे. हा मिश्रण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपला मिश्रण झाला आहे. दूध आपल्याला जास्त गरम करत नाही ठेवायचं आहे. दुधाची आपण पाहू शकतो, दूध थोडं गरम झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण थोडं थोडं करून ऍड करायचं आहे. आता आपल्याला दूध थोडं गरम करून घ्यायचं आहे. दूध गरम झाल्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार साखर टाकायची आहे. मी इथे 2 चमचे साखर घालत आहे. त्यानंतर मी इथे 1 बाउल चॉकलेट्स घेतले आहेत, ते सुद्धा मी इथे ऍड करत आहे. चॉकलेट्स आपल्याला हे ऑप्शनल आहेत. आपला कोको कोल्ड एकदम थिक होण्यासाठी मी हे चॉकलेट्स त्याच्यामध्ये ऍड केले आहे. असंच आपल्याला थोडं 5 मिनिट दूध गरम करून घ्यायचं आहे, जोपर्यंत आपले चॉकलेट्स त्याच्यामध्ये मेल्ट होत नाही. पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपलं व्यवस्थित असं थिक मिश्रण झालं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून 5 मिनिटासाठी कोको कोल्ड थंड करत ठेवायचं आहे. आता आपल्याला कोको कोल्ड सर्व करायचं आहे. सर्व करण्यासाठी मी ते क्रश आईस क्यूब घेतले आहेत, ते आपल्याला ग्लासमध्ये टाकायचे आहे. इथे मी 2 ग्लास घेतले आहेत. त्यानंतर आपण जो कोको कोल्ड बनवला आहे तो ह्याच्यामध्ये सर्व करायचा. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या ग्लासमध्ये व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. कोको कोल्ड बनून रेडी झाला आहे. थँक्यू फ्रेंड्स. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर
तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.